आता आम्ही असा वॉर्ड नंबर 4 आणि आमच्याकडे असा टुगेदर फॉर साखळीचे मेन जे म्हणतात ते धर्मेश सगलानी तुम्ही ह्याच्या पयलीं पयला आसा जे काँग्रेस टिकेटाचेर राविल्ले आता त्यांचे पॅनल आसा सर आता जो तुम्ही ट्रेंड पयला आता दनपार मेरेन तुमकां कितें दिसता ट्रेंड इज गोईंग 50-50 आय से 30-30 ची लढत जातली अशें म्हाका दिसता. ती लढत जातली कित्याक आता तुम्ही 10 कॅन्डिडेट ऑलमोस्ट आसा ऑलरेडी तुमचो एक आनी तांचो एक गेल्लो आसा सो दातले कितले तुमचे मेजॉरिटी आमची आसतली. मेजॉरिटी तुमची आसली पण एक्झॅक्ट नंबर 7 इज द मॅजिक फिगर. मॅजिक फिगर सो 7 तुमचे जातले म्हणटा हय 7+. 7+ जातले तुमी हांगा कितें लोक म्हणटा की प्रेशर आसा जा आनी कितें दडपण बीन घातला अशें म्हणटात खरी गजाल लोकांक विचारल्यार तुमकां कळटलें त्या परत परत उलोवन जाम जालें आतां रिजल्टा वयल्यान कळटलें की लोकांचे प्रेशर आहा ना आता सायलेंट वोटींग जातलें म्हणटात. हय तुमच्या बुद्धार तुमकां कितें दिसता हांगा 3 कॅन्डिडेट आसा सो 90% इज सायलेंट वोटींग. 90% सायलेंट वोटींग हांगा ओके आनी 10% जे वोटींग आहा ते ओपनली पार्टी पार्टी दोन्ही सायडीन आणि इंडिपेंडंट कॅन्डिडेट आता काय कितले म्हणता तुम्ही त्याचे चान्सेस इंडिपेंडंट कॅन्डिडेट त्यांचोच तो मतां फोडपा खातीर दवरला. कोण तुमची हय तुमची मतां फोडपा सर आता एफर्ट तुमचो म्हणटा तो रिझर्व आसा सो चेअरपर्सन जालेलो कोण टुगेदर फॉर साखळीची वी हॅव गिवन द हायेस्ट रिजर्वेशन फॉर विमेन्स. बीजेपी पार्टीन नॅशनल लेवलार 33% दिवंक ना मात आमी मोर दॅन 33% रिजर्वेशन म्युनिसिपालिटीक दिला सो वन ऑफ देम वील हॅव अ रोल टू प्ले. ओके खंयचे इश्यूज आहा जे तुम्ही प्रायोरिटी दितले Issues, we have last 15 years we've been ruling municipality. So issues प्रत्येक वाड्याचे आमकां खबर आहा खंय खंय कितें गरज आनी खंय खंय कितें कमी पडटालें. सो लोकांक घेवन बरोबर घेवन लोकांक जाय तसो विकास आमी करतले. ओके म्हणजे अशें हें ना की अमकोच इश्यू असो ना प्रायोरिटी असो कांयच ना प्रायोरिटी लोकांक जाय ती खंय मेन म्हणजे मुद्दे आहा ते स्ट्रीट लायट उदक त्यात मेन मुद्दे आहा. लायटी आमचे म्हाज्या वाड्यात पळयलें जाल्यार उदक इश्यू आता उदकाचो इश्यू आहा 2-3 वरां येता तो सुद्दां प्रेशर सारको येना. लायटीचो इश्यू आहा सो हे सगळे कॉमन मुद्दे लोकांक व्हडलेशे अपेक्षा ना बेजीक नेसेसिटी आहा ते तांकां टायम टू टायम मेळोंक जाय. ओके आमी जे पयला जाल्यार बीजेपीन म्हणटा ते ओपनली सपोर्ट केला आपले पॅनल घातला तुमचे टुगेदर फॉर साखळी सो हाका खंयच्या पक्षाचो बीन सपोर्ट आसा आमचे पॅनलाक सगळे पक्षाचो सपोर्ट आहा. बाबाचो सपोर्ट आहा तुमकां सगळे पक्षाचो सपोर्ट आहा. आमकां आमच्या पॅनलाक आमी सगळ्यांक म्हत्व दिला बाबा की कोणूय जो जनसेवा करून सोदता तो खंयच्याय पार्टीचो आसूं तो आमच्या पॅनलार रावंक शकता. फॉर एक्झाम्पल लास्ट टायम XZP बीजेपीची सुभद्रा सावयकर आमच्या पॅनलार निवडून येयल्ली सो आमच्या पॅनलार सगळे आप MGP खंयच्याय पार्टी जाल्यार आमकां लागना. बीजेपीचो काम करपाक जाय आमच्या पॅनलार रावंक शकता. इवन बीजेपीचे सुद्दां हय बीजेपी सुद्दां मला काही नाल्यार कशा लोकल इलेक्शन काय कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया म्हणटा कितें लोकल इलेक्शन आर नॉट हेल्ड ऑन पार्टी लायन्स. पण हे खंय तरी भियाता सीएम कॉन्स्टिट्युन्सीक लागून की आमचे पॅनल येवचे ना इंडिपेंडंट घातले जाल्यार आनी खंय तरी कंट्रोल करून सोदता लोकल बॉडी सुद्दां ताका लागूनच ते पार्टी लेवल इलेक्शन करता न्हू. पण त्यांच्यानी जरी आम्ही जरी म्हटलं ते पार्टी लेवलर ना ते पण त्यांच्यानी ऑफिशियली डिक्लेअर केलं की आमचे पॅनल म्हणून म्हणतो तुमका त्यांच्यानी ऑफिशियली डिक्लेअर केलं की दिस इज अ बीजेपी बॅक पॅनल म्हणून पण तुमचे तसे ना तुमचे म्हणता तुम्ही सर्व पक्षीय सर्व धर्म जातीय जनसेवा करपी कोण आहा समाज कार्य करपी कोण आहा समाज सेवक करपाक रेडी कोण आहा ते आमच्या पॅनलार रावता. गेली 10 वर्सां जाली आमी जनतेची सेवा केला हे लोकांक खबर आसा. ओके सो इवन बीजेपीचे सुद्धा जे सपोर्टर आहात ते तुमच्या पॅनलवर आहा म्हणता तुम्ही माझे पॅनलार बीजेपीचे हे फावटी कोण रावंक ना. आता आमी पार्टी केन्ना विचारूंक ना कोणाक. ओके आमचे पॅनल रावता तांकां पार्टी विचारूंक ना आमकां. ओके आमी कॅन्डिडेट वेचून काडला ते खंयच्या पक्षाचो आसा जाल्यार ना ताका काम करपाक इच्छा आहा प्लीज वेलकम. ओके आणि असे एलिगेशन्स आम्ही वता ऐकले की हांगा पयशे वाटप चालू आसा खरी गजाल ती इलेक्शन आता इलेक्शन चालू आहा मरे ते रातचे येवन पळोवंक जाय तुमी लायव्ह अशें तुमी प्रिमियम चॅनल तुमचो सारको फामाद रातचे येवन लायव्ह दाखोवंक जाय आसलें.
पण खरं चालू झालं तुम्ही दिसाचे येयले ते सुद्धा कडकडीत वतान येयले. ओके पण रातचे खरं चालू झालं तशें कितें हांव सुशेगाद न्हिदलेलो, हय म्हाका कांयच खबर ना. ओके ते तुमचे ते फ्लायंग स्क्वॉड आहा पळय, कितले गाडी धरले आनी कितले गाडी सोडले तांकांच खबर आहा. हां अशी कंप्लेन बीन केल्ली तुमी हांवें तुमच्या सायडीन कोणी कंप्लेन बीन केल्ली फोन उखलल्यार कंप्लेन जातली मरे. हां तुमचे फोन घेयना विचार मरे जाय जाल्यार ओके यार विचार. ओके थँक्यू सर तुम्ही आमकां टायम दिल्या बद्दल. तुम्ही आता पहिले की आमच्याकडे आता धर्मेश सगलानी आशिल्ले आणि तेंच्यांनी जशें सांगलां की तेंचे जी पॅनल आहा ते इंडिपेंडंट पॅनल म्हणजे तांकां खंयच्या पक्षाचो असो सपोर्ट ना. जरी बीजेपीन ऑफिशियली आपले पॅनल अनावन्स केले तरी आणि हाचो रिजल्ट कितें आतां आमकां आयताराच कळटलो आणि आयतारा मागीर ठरतलें की कोणाचे पॅनल जिखले ते. आमच्या वांगडा आसा आता रश्मी देसाय बीजेपी बॅक कॅन्डिडेट वॉर्ड नंबर 4. मॅडम आतापर्यंत सकाळपासून जे वोटिंग चालू आहे आतापर्यंत आता एक वाजत आलं आहे, काय वाटतं सगळी सकाळी 8 पासून आता जी वोटिंग झाली आहे ऑलमोस्ट अराउंड 50% वोटिंग झालेली आहे आणि ह्या 50% मध्ये मी 100% सांगू शकते की एकदम पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे आणि मेजॉरिटी वोट्स माझ्या फेवरमध्ये. किती आहे ते वोटर्स किती आहे टोटल 857 आहे. आतापर्यंत किती झालं आतापर्यंत 400 प्लस झालेली. आणि तुमचं मार्जिन काय असणार माझं 70 to 80% तरी माझी मार्जिन आहे एवढी. म्हणजे तुमच्या अगेन्स्ट 2 कॅन्डिडेट आहे, एक आहे ते धर्मेश सगलानी टुगेदर फॉर साखळीचे आहेत आणि एक इंडिपेंडंट आहे. सो हे असताना पण 80% तुम्ही सांगता. हो ज्या रीतीनं मी ह्या वॉर्डमध्ये काम केली आहे म्हणजे मागच्या वॉर्डमध्ये जे हाऊसिंग बोर्ड आणि तारानगर होते इथे ऑलमोस्ट मी 90% माझे मॅनिफेस्टोमध्ये जे प्रॉमिसेस होते मी सगळं पूर्ण केलेलं आहे आणि 90% तरी मी काम इकडे डेव्हलपमेंटवर केलेलं आहे आणि मी फक्त इथे इलेक्शनला 5 वर्षाला एकदाच वोटर समोर येत नाही. माझं रेग्युलर माझ्या लोकांबरोबर कॉन्टॅक्ट असतो. त्यांचं काही प्रॉब्लेम असलं तर समस्या असलं तर मी वेळेवर ती सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं होऊन मला खूप चांगलं रिस्पॉन्स आहे माझ्या वॉर्डमधून आणि मी इतकी खात्रीनं सांगू शकते मी 70 to 80% ऑलरेडी मी माझं मार्जिन असणार म्हणून. एक जो आरोप आम्ही बघितला आहे सगळे जण करतात म्हणजे खास करून विरोधक की सरकारचा म्हणजे बीजेपी पक्षाचा पाठिंबा असल्यामुळे लोकांवर एक दडपण आणलं जातं, खरं आहे का ते? नाही अजिबात नाही आहे. आता सर्व लोकांना माहीत आहे जी आता आमचं सेंट्रल गव्हर्नमेंट मी मोदीजी सरकार बीजेपी सरकार आहे आणि आज आमच्या स्टेट गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा बीजेपी सरकार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटमधून स्टेट गव्हर्नमेंटमध्ये जी आता इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट चालली आहे म्हणजे प्रत्येक आज गोव्याचे डेव्हलपमेंट झालेले आहे हे सगळ्या लोकांना माहीत आहे. त्याच्यातमध्ये हे काय लपवायचं काहीच नाही आहे. तसंच डेव्हलपमेंट आम्हाला आमचं साखळी शहरात पाहिजे तर आमचं म्युन्सिपाल्टीमध्ये पॅनल बीजेपीचं असणं खूप गरजेचं आहे. का 2 टर्म आमची आम्ही बघत आहे फक्त इकडे पर्सनल राजकारणात आमचं म्युन्सिपाल्टी येतो आणि आमचं भरपूर कामं आमची पेंडिंग आहेत. हा होऊ नव्हे तर आम्हाला परत लोकांना एकच विनंती करते की आम्हाला परत आमची म्युन्सिपाल्टी सत्तेवर आलं तर स्टेट गव्हर्नमेंट थ्रू जितके आम्हाला सहकार आहे ते सर्व सहकार भेटणार आणि आमची मुख्यमंत्री साखळीची असून खुद्द साखळीची असल्यामुळे आम्हाला त्याचा आज उपयोग घ्यायचं खूप गरज आहे. भरपूर कामं डेव्हलपमेंटची आमची राहिलेली आहेत. प्रत्येक वॉर्डमध्ये कामं आहेत, लोकांची कामं आहेत, ते सगळं कामं आम्हाला करायचे आहेत. तर आम्हाला 100% स्टेट गव्हर्नमेंटची आमची मुख्यमंत्र्यांचं सहकार गरज आहे आणि आम्हाला सहकार आहे. फक्त आम्हाला त्यांचं हात बळकट करण्यासाठी आज बीजेपीची पॅनल आहे ना खूप गरजेचं आहे. ओके आता 2 कॅन्डिडेट तर एक म्हणजे अनपूज आहे, एक त्यांचा एक तुमचा पण आहे. आता राहिले 10 किती वेळ 10चे माझा अंदाज पक्ष आम्ही सगळेच बाजी मारणार. ज्या रीतीनं आम्ही काम केलेलं आहे प्रत्येक वॉर्डमध्ये प्रत्येक लोकांकडे घराकडे आम्ही पोहोचलेलं आहे. जितके गव्हर्नमेंटचे स्कीम्स आहेत आता आमची मुख्यमंत्र्यांचं एक स्वप्न आहे जो स्वयंपूर्ण गोवा अंडर आम्ही भरपूर गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहे. ते सर्व लोकांनाही माहिती आहे. प्रत्येक सेक्टरमध्ये एज्युकेशन असो हेल्थ असो सगळ्या सेक्टरमध्ये कुणाकुणाला कुठे कुठे गरज आहे तो सगळं आम्ही हे केलेलं आहे. असं म्हणून मला खात्री आहे आम्ही 10 वॉर्डमध्ये आम्ही बाजी मारू आणि ह्यावेळी 100% साखळी आपल्या नगरपालिका भाजपचंच असणार ही मला खात्री आहे. थँक्यू मॅडम तुम्ही आमकां टायम दिल्याबद्दल. तुम्ही आता पहिले आसतले की आमच्या वांगडा आशिल्ली ती रश्मी देसाय. तेंच्यांनी जे सांगलां की तेंचे सगळेच कॅन्डिडेट म्हणटात तशे सगळे जाण बाजी मारतले 10 पैकी तेंचेच पॅनल येतले आणि तांकां म्हणटा ते मुख्यमंत्री जे प्रमोद सावंत जे हांगा रावतात तांकां तांचे हात बळकट करपा खातीर हे पॅनल काम करतले.